Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is first lecture about Standard 9 Mathematics Part 2 Geometry Chapter 2. The name of the chapter I have written here, Parallel Lines. So we are going to discuss now about parallel lines. But before doing all that, I will appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Also tell your friends and teachers about this channel and ask them to subscribe. I assure you all these lectures will be very useful to you. Okay, so in case of parallel lines, what we are supposed to study, आपणाला काय शिकायचं आहे? समांतर रेषा, parallel lines. Say I am going to be bilingual, Marathi and English also, so that every student, maybe from English medium or semi-English or Marathi, can take advantage of all these lectures. And English also, whatever I am speaking is very simple English, everyone can understand. So what we have to study, या धड्यामध्ये, या चॅप्टरमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? तर प्रॉपर्टीज ऑफ एंगल्स फॉर्म्ड बाय पॅरलल लाइन्स अँड इट्स ट्रान्सव्हर्सल. ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका, पॅरलल लाईन म्हणजे समांतर रेषा. त्यामुळे दोन किंवा त्याच्यावर जास्त समांतर रेषा आणि छेदिका यांच्या प्रॉपर्टीज तुम्हाला शिकायच्या आहेत. Then tests of parallelness of two lines. This is very important. If the two lines are given and transversal is there, you want to test whether the lines are parallel. रेषा समांतर आहेत का हे आपल्याला टेस्ट करायचं आहे, चेक करायचं आहे. मग त्यासाठी या प्रॉपर्टीचा कसा उपयोग करता येतो हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग या ज्या प्रॉपर्टीज ऑफ पॅरलल लाईन्स आपण शिकणार आहोत, त्याचे आणखी उपयोग काय, युजेस काय, याबाबत आपण डिस्कशन करणार आहोत. तर कुठे सुरुवात होणार बघा की व्हॉट इज मेंट बाय पॅरलल लाईन्स. दोन रेषा, बरोबर ना. याच्या आधीच्या चॅप्टरमध्ये आपण लाईन म्हणजे काय, लाईन सेगमेंट म्हणजे काय, दोन लाईन सेगमेंट्स कॉन्ग्रुएंट कधी असतात, एटसेट्रा एटसेट्रा आपण बघितलेलं आहे. त्यामुळे लाईन हा विषय तुम्हाला माहिती आहे. सी यू नो दॅट लाईन इज अनएंडिंग ऑन बोथ साइड्स. लाईन अशी संपत नाही, लाईन इज अनएंडिंग. यू कॅनॉट कॅल्क्युलेट लेंथ ऑफ द लाईन. तुम्हाला जर कोणी विचारलं या रेषेची लांबी किती, तर नाही सांगता येत. लांबी रेषेची नाही सांगता येत, लांबी ही रेषाखंडाची सांगता येते. लाईन सेगमेंटची लेंथ मला मोजता येते, लाईनची लेंथ नाही मोजता येते. ओके, सो व्हॉट इज लाईन यू नो. नाउ व्हॉट इज मेंट बाय टू लाईन्स आर पॅरलल. दोन रेषा समांतर आहेत म्हणजे काय, तर त्या दोन रेषा एकाच प्लेनमध्ये पाहिजेत. एकाच प्लेनमध्ये ह्याचाच अर्थ काय, को प्लेनर. द टू लाईन्स विच आर इन द सेम प्लेन. म्हणजे तुम्ही आता ज्या खोलीमध्ये बसलेला आहात, तुमच्या समोर एक भिंत असणारच आहे आणि तुमच्या मागे एक भिंत असणार आहे, बरोबर ना. मग ह्या दोन भिंती म्हणजे प्लेन्स आहेत असं तुम्ही समजा. ती प्लेन्स एकमेकांना पॅरलल आहेत म्हणून त्या दोन प्लेन्समध्ये काढलेल्या लाईन्स. परंतु कसं आहे बघा, आपणाला काय म्हणायचं आहे की लाईन्स विच आर को प्लेनर, एकाच प्लेनमध्ये किंवा एकमेकांना पॅरलल असलेल्या प्लेनमध्ये असतील, अँड विच डू नॉट इंटरसेक्ट इच अदर. थोडक्यात आपण पॅरलल प्लेन्स वगैरे विषय आता बाजूला ठेवूया. एका प्लेनमध्ये असणाऱ्या दोन लाईन्स कधीही एकमेकांना इंटरसेक्ट होत नसतील, छेदत नसतील, तर त्या पॅरलल लाईन्स आहेत. बघा इथे डेफिनेशन दिलेलीच आहे, पॅरलल लाईन्स. व्हॉट इज मेंट बाय दॅट,
What is meant by parallel lines? See, the lines which are coplanar. Coplanar म्हणजेच काय, एकाच प्लेन मध्ये आहेत आणि डू नॉट इंटरसेक्ट इच अदर. आता इथे डायग्राम काढली आहे बघा, एक त्यांनी असं बघा, म्हणजे मी तुम्हाला एक दाखवतो की आता हे आपलं स्क्रीन हे एक प्लेन आहे, मग इथे मी एक लाईन काढली, ओके, आणि इथे एक लाईन काढली. Now these two lines will not intersect each other, correct? Lines आहेत, so we have to draw arrows on both sides. आणि मग समजा मी या लाईनला L म्हटलं आणि या लाईनला M म्हटलं, तर दे आर पॅरलल लाईन्स. वाय? बिकॉज तुम्ही कितीही त्या दोन्ही बाजूने वाढवल्या तरी एकमेकांना मिळणार नाहीत. बट इफ आय टेक अ लाईन लाईक दिस, सी, इफ आय टेक a line like this, say this is K, I will erase this. Suppose this is line K and this is say another line, say I will erase this, sorry. This is another line. Then you can suppose the name of this line is M dash, we will say. Now this is one line K, this is another line M dash, right? Now what has happened here, these two lines, if I produce on this side, this line and this line will intersect each other. Whenever you produce these lines on both sides, they will definitely intersect. So these are not parallel lines. त्या एका प्लेन मध्ये आहेत, कोप्लेनर आहेत, पण ते इंटरसेक्ट करतात एकमेकांना. सो whenever two lines are in a same plane, कोप्लेनर, याचा अर्थ काय, त्या लाईन्स एकाच प्लेन मध्ये आहेत. आणि दुसरी त्याला क्वालिफिकेशन काय पाहिजे, दे डू नॉट इंटरसेक्ट इच अदर, कधीही त्या एकमेकांना छेदणार नाहीत. मग अशा ज्या दोन लाईन्स आहेत त्यांना आपण पॅरलल लाईन्स म्हणणार. कन्सेप्ट कळला का, व्हॉट आर मेंट बाय पॅरलल लाईन्स? पॅरलल लाईन्स मध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, पॅरलल लाईन्स वेअर विल नेव्हर इंटरसेक्ट इच अदर. कॅन यू टेल मी द रियल लाईफ एक्झाम्पल ऑफ पॅरलल लाईन्स? शुअरली मेनी एक्झाम्पल्स यू कॅन शो, रियल लाईफ एक्झाम्पल. आणि नेहमीचं साधं उदाहरण घ्या, रेल्वेचे रूळ ह्या पॅरलल लाईन्स आहेत. त्या रुळांमध्ये प्रत्येक वेळी रेल्वेच्या चाकांमध्ये जेवढं अंतर असणार तेवढंच असणार, कायम तेवढंच असणार, नाही तर ॲक्सिडेंट्स होतील. ते अंतर वाढलं किंवा कमी झालं तर. त्यामुळे रेल्वेचे रूळ आहेत ना, हे एकमेकांना कधी इंटरसेक्ट नाही होणार. डिड यू अंडरस्टँड? सो दिस इज अ रिअल लाईफ एक्झाम्पल ऑफ पॅरलल लाईन्स. की तुमची समजा तुमचं पुस्तक आहे, त्या पुस्तकाची वरची कडा आणि पुस्तकाची खालची कडा या पॅरलल लाईन्स आहेत. एक फुलस्केप तुम्ही घेतला तर त्याच्यावर ज्या रेषा काढलेल्या असतात ज्याच्यावर तुम्ही लिहिता, त्या पॅरलल लाईन्सची एक्झाम्पल्स आहेत. लक्षात आलं ना? आता इथेच बघा, हे जे तुम्हाला दिसतंय पॅरलल लाईन्स ज्या चौकोनात लिहिलेल्या आहेत, ती ही वरची लाईन आणि ही खालची लाईन, ह्या पॅरलल लाईन्स आहेत. दे विल नेव्हर इंटरसेक्ट इच अदर वेन दे आर प्रोड्युस्ड ऑन बोथ साइड्स. सो इमिजिएटली आपणाला पॅरलल लाईन्सची एक्झाम्पल्स देता आली पाहिजे. वी शुड रिलेट ऑल वॉट एव्हर वी आर स्टडिंग टू रिअल लाईफ एक्झाम्पल्स. ठीक आहे? त्यामुळे आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज मेंट बाय पॅरलल लाईन्स. ओके, आता ह्याच्यानंतर आपणाला काय करायचं आहे बघा, की पेअर्स ऑफ अँगल्स फॉर्म्ड बाय टू लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल. लक्षात घ्या, समजा तुम्हाला दोन लाईन्स दिलेल्या आहेत. आता ह्या पॅरलल लाईन्स आहे, सो आय विल इरेज धिस ऑल्सो. सॉरी, I will erase this also. I have drawn these as to show what is meant by parallel lines. पण ते पॅरलल लाईन्स आणि ट्रान्सव्हर्सल ह्याच्यामध्ये, सॉरी, दोन लाईन्स आणि त्यांची ट्रान्सव्हर्सल ह्याच्यामध्ये काही पॅरलल असण्याची गरज नाही. ठीक आहे? त्याच्यामुळे समजा अशी मी एक लाईन घेतली आणि दुसरी लाईन मी समजा ही अशी घेतली आणि हे त्यांचं ट्रान्सव्हर्सल घेतलं. ओके, सो व्हॉट आय एम सेइंग, दिस इज से लाईन एल, आपण त्याला ॲरो काढूया दोन्ही बाजूला. देन दिस इज लाईन एम
ॲरो काढूया दोन्ही बाजूला. आणि दिस इज लाईन एन. एन इज अ ट्रान्सवर्सल, बरोबर ना. एन ही लाईन ट्रान्सवर्सल आहे. ती लाईन काय करते आहे, एल आणि एमला छेदते आहे. आता ह्याच्यामुळे काय होणार बघा, कितीतरी अँगल्स त्यांच्यामध्ये तयार होतात. आपण साधी त्यांना नावं देऊया. सपोज आय टेक धिस अँगल ॲज से ए, दिस इज सपोज बी, दिस इज से सी आणि दिस इज डी. हे 4 अँगल्स इथे तयार झाले. तसंच इथे घ्या, ए बी सी डी झालं ना. मग आता ई एफ जी एच हे 4 अँगल्स, 8 अँगल्स तयार झाले. तर ह्याच्यामध्ये काय होतं बघा, पेअर्स तयार होतात ना. आता बघा, ए आणि सी हे अपोजिट अँगल्स आहेत, डी आणि बी हे अपोजिट अँगल्स आहेत, बरोबर ना. तसंच इथे एच आणि एफ अपोजिट अँगल्स, जी आणि ई अपोजिट अँगल्स. नंतर अल्टरनेट इंटिरियर अँगल्स. अल्टरनेट इंटिरियर अँगल्स म्हणजे कोणते बघा, अँगल सी, हा अँगल आणि हा ई. अल्टरनेट, एक या बाजूला एक या बाजूला, म्हणून अल्टरनेट. आणि इंटिरियर आहेत ते, या दोन एल आणि एमच्या आतले अँगल्स आहेत ते. सो दे आर ई अँड सी अँड ई, एक पेअर झाली. तसंच बी आणि एच ही दुसरी पेअर झाली. व्हॉट आर दीज? अल्टरनेट अँगल्स, अल्टरनेट इंटिरियर अँगल्स. आणि अल्टरनेट एक्सटिरियर अँगल्स कोणते? पेअर्स ऑफ अल्टरनेट एक्सटिरियर अँगल कोणते बघा, तर हा डी आणि एफ, तसंच ए आणि जी हे एक्सटिरियर आहेत ना, आत नाही आहेत, या लाईनच्या बाहेर आहेत, म्हणून ते एक्सटिरियर अल्टरनेट अँगल्स. आणि पेअर्स ऑफ इंटिरियर अँगल्स ऑन द सेम साईड ऑफ द ट्रान्सवर्सल. आता ही ट्रान्सवर्सल आहे, त्याची ही बाजू, त्याच्यामध्ये इंटिरियर अँगल्स कोणते आहेत? बी आणि ई. आणि इकडे कोणते आहेत? ए आणि सॉरी, अँगल सी आहे हा, अँगल सी आणि अँगल एच. सो दीज आर पेअर्स ऑफ इंटिरियर अँगल्स. ओके. So when two lines intersect, the pairs of opposite angles formed are congruent. हे opposite angles आपण एक रिझल्ट पण गेल्या लेक्चरमध्ये केला होता, गेल्या चॅप्टरमध्ये केला होता, की विरुद्ध कोण हे एकरूप असतात. what we will say is opposite angles are always congruent. आणि इंटिरियर अँगल्स जे आहेत बघा, the angles in a linear pair आर सप्लिमेंटरी. लिनियर पेअर म्हणजे अँगल्स कुठले? ए आणि डी हे सप्लिमेंटरी आहेत, लक्षात घ्या. हे लिनियर पेअर्स अँगल्स आहेत. बी आणि सी लिनियर पेअरचे अँगल्स. एच आणि ई लिनियर पेअर. एच आणि जी लिनियर पेअर. जी आणि एफ लिनियर पेअर. ए आणि एफ लिनियर पेअर. हे सर्व अँगल सप्लिमेंटरी असतात, म्हणजेच त्यांचं ॲडिशन ऑफ मेजर्स ऑफ दीज अँगल्स इज 180 डिग्रीज. वी शुड अंडरस्टँड दीज थिंग्स, व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे काय काय शिकलो बघा आपण इथे लिहूया. लेट अस राईट इट हिअर. काय होतं आहे बघा, व्हॉट वी विल से, पेअर्स ऑफ अपोजिट, OPP मी लिहितो, अपोजिट अँगल्स. मग आता अपोजिट अँगल्स इथे कोणते आहेत बघा, ए ला अपोजिट सी. सो अँगल ए अँड अँगल सी ही एक पेअर झाली. व्हॉट इज सेकंड पेअर? डी आणि बी. सो अँगल बी आणि अँगल डी. व्हॉट इज थर्ड पेअर? इथे आला जातो तुम्ही की ई आणि जी. सो अँगल ई आणि अँगल जी. आणि चौथी पेअर कोणती होणार? अँगल एच आणि अँगल एफ. पेअर्स ऑफ अपोजिट अँगल्स. ओके. त्याच्यानंतर पेअर्स ऑफ इंटिरियर अँगल्स. पेअर्स ऑफ इंटिरियर अँगल्स. पण इंटिरियर अँगल्स म्हणजे मग ते कुठल्या साईडला आहेत, म्हणून आपण म्हणूया ऑन सेम साईड ऑफ ट्रान्सवर्सल. सेम साईड ऑफ ट्रान्सवर्सल. TR म्हणतो मी, ट्रान्सवर्सल. मग आता बघा, हे इंटिरियर अँगल्स आहेत ना, हे बाहेरचे आहेत. इंटिरियर म्हणजे कुठले?
या दोन लाईनच्या आत, इंटिरियर ह्या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या, आतल्या बाजूला असले आणि सेम साईड. आता बघा बी अँगल जो आहे तो आणि हा एच अँगल, ह्या आतले अँगल्स आहेत, इंटिरियर आहेत, परंतु ते एका साईडला नाही आहेत, ट्रान्सव्हर्सलच्या वेगवेगळ्या साईडनं आहेत. इथे बी हा इकडे आहे, ट्रान्सव्हर्सलच्या राईटला आहे, आणि हा ट्रान्सव्हर्सलच्या लेफ्टला आहे. मग ते नाही आपण घेत, ऑन द सेम साईड ऑफ ट्रान्सव्हर्सल. सो व्हॉट आर दोज? अँगल बी अँड अँगल ई, हा एक मुद्दा. आणि दुसरं काय होईल? अँगल सी अँड अँगल एच, असे हे दोन सेम साईड. त्याच्यानंतर मग तिसरा मुद्दा म्हणजे अल्टरनेट अँगल्स. अल्टरनेट, त्याला मराठीमध्ये व्युत्क्रम कोन म्हणतात, अल्टरनेट अँगल्स. मग ह्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार, इंटिरियर अल्टरनेट अँगल्स म्हणजे कोणते? आता हा इथे सी आहे, इथे अल्टरनेटली ई आहे, आणि ते इंटिरियर आहेत, म्हणून अँगल सी अँड अँगल ई. तसंच मग बी आणि एच, सो अँगल बी आणि अँगल एच. आणि एक्सटिरियर अल्टरनेट अँगल्स म्हणजे कुठले? हे बाहेरचे. एक्सटिरियर म्हणजे त्या लाईनच्या आत नाही आहेत, ह्या दोन लाईन्सच्या बाहेर, म्हणजे कुठलं? डी आणि एफ. बघा हा इकडे आहे, हा इकडे आहे, म्हणून ते अल्टरनेट. सो अँगल डी, अँगल एफ, आणि दुसरी पेअर काय होणार? अँगल ए आणि अँगल जी. अँगल ए आणि अँगल जी. सो आय होप यू अंडरस्टूड. ऑलरेडी हे तुम्ही 8वीमध्ये पण शिकलेले आहात, आणि त्याच्यामुळे आपण आता पुढे जातो. गणित, सायन्स हे जे सर्व विषय आहेत, they are all depending on what is already learnt by you, right? In the 10th standard you will study whatever is depending on what you studied in standard 8 and standard 9. You are in standard 9, so you are studying those things which are depending on what was taught in standard 8. So you should be very strong in whatever was taught to you. Whatever is taught to you, you must know everything from that, all the formulae, all the results, right? All the constructions, geometrical constructions must be known to you. Then only you can easily grasp whatever is being taught to you in standard 9. So I hope you understood this idea. Alternate angles, then interior angles, and also they have remarked there. What were the remarks? Opposite angles जे आहेत त्यांच्या पेअर्स या कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजेच काय? त्यांचं मेजर सेम असतं. म्हणजे अँगल बीचं जे मेजर असेल तेच अँगल डीचं असेल, अँगल एचं जे माप असेल तेच अँगल सीचं असेल, राईट? सो वी शुड नो दिस. त्याच्यानंतर लिनियर पेअर्समधले अँगल. आता ह्याच्यात लिनियर पेअरमधले कुठले अँगल आहेत बघा? ए आणि डी. मग हे सप्लिमेंटरी असतात. कॉम्प्लिमेंटरी आणि सप्लिमेंटरी हे दोन शब्द तुम्ही शिकलेले आहात. कॉम्प्लिमेंटरी अँगल्स म्हणजे कोणते? की ज्या दोन अँगल्सच्या मेजर्सचं ॲडिशन 90 डिग्रीज आहे, आणि सप्लिमेंटरी म्हणजे 180 डिग्रीज. मग अँगल ए आणि अँगल डी हे जर तुम्ही मेजर केले, मोजलेत, तर त्यांचं ॲडिशन 180 अंश असेल. तसंच ए आणि बी हे लिनियर पेअरमधले अँगल्स आहेत, सो दे आर सप्लिमेंटरी, right? So we should know all these things, and then you are in a position to study further things, right? So all these things we should properly understand. If you don't understand, you go back, listen the video again right from the beginning, and definitely you will be able to understand whatever is discussed. Okay, so there are many remarks given here. One remark we have discussed. Angles, one or two remarks we have discussed. What was the first remark? Properties आहेत या remarks म्हणजे बघा, when two lines intersect, the pairs of opposite angles formed are congruent. This is always known to you. In the previous lecture also we did that. The angles in a linear pair are supplementary. Supplementary म्हणजेच काय? Addition 180. When one pair of corresponding angles is congruent, then all the remaining pairs of the corresponding angles are congruent. ह्याच्यामध्ये एक मुद्दा आपला राहून गेला की what is meant by corresponding angles. Corresponding angles are important. Corresponding म्हणजे काय आहे बघा?
आता इथे या डायग्रॅममध्ये बघा की हा जो अँगल आहे कुठला ए, हा जो अँगल आहे तो त्या ट्रान्सव्हर्सलच्या राईटला आहे आणि ह्या एलच्या वर आहे, तसंच एमच्या वर आणि या ट्रान्सव्हर्सलच्या राईटला, म्हणून हा जो अँगल आहे ए आणि हा अँगल ई हे काय झाले, करस्पॉन्डिंग अँगल्स झाले. लक्षात घ्या. आणि तसंच इथे डी आणि एच हे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत, सी आणि जी हे करस्पॉन्डिंग अँगल्स, बी आणि एफ हे करस्पॉन्डिंग अँगल्स. तर प्रॉपर्टी काय बघा की when one pair of corresponding angles is congruent, then all the remaining pairs of the corresponding angles are congruent. When one pair of alternate angles is congruent, आता हे बघा समजा D आणि E हे congruent असतील तर remaining pairs also are congruent. So some important properties आहेत या तुमच्या पाठ पाहिजेत, समजून घ्या त्या कसं आहे. ठीक आहे. when one pair of interior angles on one side of transversal is supplementary, then the other pair of interior angles is also supplementary. म्हणजे बी आणि ई हे सप्लिमेंटरी जर असणार, आता बी आणि ई जर सप्लिमेंटरी असतील तर त्यांचं अदर पेअर जे आहे सी आणि एच दॅट ऑल्सो विल बी सप्लिमेंटरी. वेन वन पेअर ऑफ इंटिरियर अँगल्स ऑन वन साइड ऑफ ट्रान्सव्हर्सल is supplementary, then the other pair of interior angles is also supplementary. तर तुम्हाला आता प्रॉपर्टीज ऑफ पॅरलल लाईन्स तुम्हाला शिकायचे. हे सर्व काय होतं की अल्टरनेट अँगल्स तयार होण्यासाठी, विरुद्ध कोन तयार होण्यासाठी, अपोजिट अँगल्स, इंटिरियर अँगल्स तयार होण्यासाठी, करस्पॉन्डिंग अँगल्स तयार होण्यासाठी लाईन्स पॅरलल असण्याची काही गरज नाही. दोन लाईन्स आणि त्यांना छेदणारी छेदिका, ट्रान्सव्हर्सल, and two lines, when you know, you can have you can get these pairs. It is never necessary that the two lines must be parallel, then only alternate angles, opposite angles etc are formed. ह्या कॉन्क्रीट पाहिजेत आपल्याला आयडिया. ए आणि ई हे आता इथे या डायग्रॅममध्ये जर तुम्ही हा ए आणि ई बघितला तर हे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. लक्षात घ्या. लाईन्स आर नॉट पॅरलल. ह्या आहेत का एल आणि एम पॅरलल नाहीत, परंतु हे सर्व अपोजिट अँगल्स, अल्टरनेट अँगल्स, इंटिरियर अँगल्स, देन करस्पॉन्डिंग अँगल्स, या सर्व पेअर तयार होणार. पण आपण पॅरलल लाईन्सच्या संदर्भामध्ये यांचा जास्त अभ्यास आपल्याला करायचा आहे. सो दॅट वी विल डू इन द नेक्स्ट लेक्चर. टिल देन बाय, हॅव अ नाईस डे. रिव्ह्यू करा ही लेक्चर सर्व. इफ यू डू नॉट अंडरस्टँड द टेक्निक दॅट यू हॅव टू यूज इज पॉज, रिव्ह्यू, प्रोसीड. पॉज करा, थांबवा लेक्चर, मागे जा, पुन्हा बघा काय काय शिकवलंय त्या लेक्चरमध्ये आणि मग ते समजल्यानंतर मग प्रोसीड करा. दिस इज द बेस्ट वे टू लर्न. ओके. सो आय विल स्टॉप इन दिस लेक्चर हिअर. वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. बाय, हॅव अ नाईस डे.